अशी ही उष्ण भाजी जर खावची असतात थंडीमध्ये, आवर्जून तुम्ही सुद्धा खावा. आपण जी भाजी खाल्लो तर एक नंबर, आणि मधुमेहाच्या पेशंटसाठी आणि बाळतिणीसाठी तर एकदमच उत्तम. त्यासाठी तिका दूध पण भरपूर येतं, म्हणून ही खाऊक तिकाही घालूची असता. अशी ही भाजी फायदेशीर असता आरोग्यासाठी. नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये तुमचं स्वागत. सकाळच बघा ऊन येला, थंडीचे दिवस आणि ऊन येला, आणि थंडीच्या दिवसात असतात येतात काय बाजारात भाजी, फ्लावर, मेथी, मटार, गाजर. त्यातलीच एक भाजी म्हणजे आपली मेथीची भाजी. गेल्या वर्षीची पण आहे, त्याच्या आधीची पण आहे, बारीक मेथीची पण आहे, पण यावेळेला थोडं वेगळं म्हटलंय, जरा वेगळा करूया. पण त्याच्या आधी सकाळ सकाळ मला एक सुविचार सुचलो, तो तुमच्याबरोबर शेअर करते. तो म्हणजे कुठचं? डोका जर शांत असत तर निर्णय चुकत नाही, डोक्याचा शांत असत तर निर्णय चुकत नाही, आणि भाषा जर गोड असत तर माणूस तुटत नाही. कसं वाटलं सुविचार कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बोलण्यात वेळ नाही घालवत. दिवाळीत आपण भरपूर सारे पदार्थ केलं, फराळ केलं, त्याचा चांगला रिस्पॉन्स दिला, आणि मध्ये ब्रेक पडलो असता हो, सुएर सुतीक काय ना काय असतं, तर ब्रेक पडलो. त्याच्यानंतर बरेच दिवसांनी आज मी इले कॅमेरा सोबत. कसं वाटलं सुविचार तो हो सांगा, आणि किती दिवस मग मिस केला ता सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला लवकरात लवकर जाऊया आपण लसूणी मेथीची भाजीची रेसिपी करू. ही एक जुडी मेथी घेतलंय. ही स्वच्छ निवडून चिरून आणि अशी सुकी हो होईल बघा. आता मेथी तुम्ही बाजारातून आणलास ना, ती चांगली बेनून घ्यायची, जशी आई नामच्या दाखवलेली आहे कशी बेनायची. ती पाना पाना घेवा, किंवा कोवळे देत असेल तशी घेवा. नंतर ती धुवून चांगली चिरून ठेवा. चिरून अशी जावा सुकली ना, मग अशी खळखळीत होता. एकदम आणल्या आणल्या धुतलास आणि चिरलास ती ओली होतली, म्हणून शक्यतो अशी सुकी खळखळीत होईल. त्याच्याबरोबर 2 चमचे तीळ घेतलंय, हे भाजलेले तीळ. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट भाजलेला, आणि ही एक गड्डी लसूण अर्धी बारीक चिरून घेतलाय, आणि हे पाकळे घेतलंय. एक अख्खो कांदो, एक मोठो टॅमॅटो, आणि जिरा लागत बघा अर्धा चमचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, मालवणी लाल तिखट 2 चमचे, पाव चमचा हळद, आणि एकदम चिमूटभर हिंग. आता ह्या भाजीत मी घालतले 2 चमचे बेसन, की त्या ह्या भाजीत थोडंसं घट्टपणा येऊसाठी. आता कढई आपली तापली आहे. या बघा, हे 2 चमचे मी बेसन घेते, बरोबर 2 चमचे. जर तुमच्याकडे तीळ भाजलेले नसतील तर ते थोडेसे आधी भाजून घेतलास तरी चालत. मी तीळ भाजलंय आणि शेंगदाण्याचा कूट सुद्धा भाजलाय. जर तुमका तसा नसा करू तर कच्चे शेंगदाणे असतील ते भाजून घ्यावा, कूट करून घ्यावा, आणि तीळ पण थोडे भाजा. आता आपण बेसन मंद आचेवर 2 मिनिटं चांगला परतून घेऊया, म्हणजे बेसन कच्चा असला तर बाजता ना, म्हणून. खमंग सुगंध येईपर्यंत मी बेसन चांगला परतून घेतलंय. आता ह्या काढून घेतलंय. या शेंगदाण्याचा कूट, तीळ 2 चमचे, आणि ह्या 2 चमचे बेसन लक्षातच काढते. वास थंड झाला की आपण एका वाटून घेऊया. आता परत मी तीच कढई घेतलंय, आणि त्या कढईत घालते आता तेल. हे बघा, जे लसणाचे असे अख्खे जे बारीक बारीक पाकळे होते ना, ते आधी घालते, आणि त्याच्यावर घालते 1 चमचा जिरं. 1 चमचा नाही, खरं अर्धा. आता ह्या थोडासा परतून घ्यायचाय सर्वत्र, आणि त्याच्यावर आपण ही आता सुकून घेतलेली मेथी चिरून वगैरे ती घालताय. ही पूर्ण एक गड्डी मेथी आज बारीकच आणि ही मेथी जशी आपण तेलात परतलो ना, तो मस्त सुगंध येईल. जशी मेथी तेलात गेली की सुगंधच सुटता. ही पण आता मी मिनिटभर परतून घेतोय. ही बघा 2 मिनिटं मस्त अशी परतून घेतलंय. पूर्ण आळली ती. बाउलभर मेथी होती, पण आता बाउलभर होऊची नाही. आता मी गॅस बंद करते आणि ही मी काढून घेते. आता 2 मिनिटं चांगली ही मेथी आपण जिऱ्यावर आणि लसणीवर परतून घेतलं. आता मी ही काढून घेतोय, पण घेतल्यावर काय वाटतं, एवढूशीच झाली. एक जोडी आता एवढी दिसत होती बाउलभर, ती आता एवढूशीच झाली. पण ही भाजी पुरवठ्याक पण येता, साहित्य कमी असला पण पुरवठ्याक मस्त येत, आणि लागताही चवीक भारी रवना नाही. आता हे तेल ह्या सगळ्यात वाटायचा शेंगदाण्याचा कूट, आणि जर आपण भाजलेला बेसन तर आता थंड झाला बऱ्यापैकी. आता ह्या मिक्सर फिरून घ्यायचा. ह्या बघा, ह्या असा वाटून घेतलंय. ह्या काय शेंगदाणे, 2 चमचे तीळ, आणि 2 चमचे बेसन. चला, आता आपली भाजी 10 मिनिटात भाजी होता, मस्त अशी पटकन.
आता अशी भाजी असत ना तर तेल जरा हातचा सोडूनच घालू गोया, की अशा भाजीत जरा तेल जास्त असला ना तर मस्त तवंगरता दिसताही भारी. आणि ही नॉनस्टिकची कढई आहे त्यामुळे तेलाचं प्रमाण तुमका दिसत नाही, आणि गमला तुमका तर मला कमेंट मध्ये सांगा. आता आपलं तेल बऱ्यापैकी तापलेला. पहिली जाऊ दे लसूण, पूर्ण लसणीचो एक कांदो अर्धो बारीक चिरून घेतला आणि 7-8च पाकळे फोडणीत घातलेले. थोडंसं लसणी रंग बदलल्यान तर टाकले आपण कांदो बारीक चिरलेलो. या भाजीत जास्त लसूणच घालूची असता. कांदा पण आपलं गुलाबी रंगावर येईल परत. आता हो अख्खो टॅमॅटो तो पण परततोय. आता एकदम एका मऊ करून घ्यायचा आपल्या टॅमॅटो. आता ही सुकी मिरची घेतली बेडगी, माझ्याकडे हा म्हणून मी घालतोय, पण ही भाजीवर बारीक गमता म्हणून मी घेतलंय. तुमच्याकडे नसत तर नाही घातलास तरी चाला, घातलास तरी चाला, तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे हिंग घालतोय चिमूट भरा बघा, आणि नंतर ही हळद आणि लाल तिखट आणि गरम मसाला एकत्र घालून घेतोय. प्रमाण मगाशी सांगितलंय मी. मसाले घातल्यावर आपण आग कमी करायची. आता मसालो परतून झालो. आता आपण मेन जो वाटलो ता घालूचा. या हातात घालते वेळी एका हाताने घालायचा आणि एका हाताने ढवळायचा. आता आपली शेवटची मीठ. तरी परतत राहत नाही आपण, ह्याच्यात आता पाणी घालूया. मी पाणी घालून घेते. तुमका एकदम पातळ करूची असत तर पण ही भाजी त्याच्यातही बरी वाटता, तर मी आता अर्धा ग्लास पाणी घेतलंय. आता आपण ह्या भाजीचा घातलं आपण म्हणजे बेसन आणि शेंगदाण्याचा कूट आणि तीळ ता घातल्यावर गॅस बारीक करायची, कारण ते बेसन वगैरे आपल्या कढईत चिटकू शकतं खाली. गॅस मंद असत तर ठीक आहे, आणि ढवळत रवायचं असतं. पाणी घालून झाला. आता घालते चवीपुरता मीठ. ते पण मेथीच्या भाजीत ऑलरेडी पाल्याच्या भाजीत मीठ असतं म्हणून मीठ जरा हातचा राखून घालायचा. आता मीठ पण मी सगळीकडे ढवळून घेते. आता मिनिटभर मी झाकण ठेवलंय. आपली भाजी आता तयार आहे. मिनिट भरानंतर मग गरम गरम फुलके घेवा, भाकरी घेवा, चपाती घेवा, कशाबरोबरही छान लागतं. नुसत्या सुक्या भाताबरोबरही भाजी छान लागते. अशी ही मेथीची वेगळी भाजीची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केलंय. तुम्हाला कशी वाटली ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी नेहमी सांगत येईल की ऋतूप्रमाणे जे भाजी बाजारात येतात ते नक्की खायचे. धन्यवाद.